हे बांधता म्हणून सर आणि ते मरतले. राव रे राव रे राव रे नका दुसरी दोरी घाल आमका येला का म्हणा तेव्हा गव्हर्नमेंट काय फायद्याचं आणि देवचं सगळं आणि देव आलाय आणि जे सगळं आणि वाजवून द्या अरे द्या दोरी एक जरा ते काय काढते काय बॉल काढते रे मागला बघला काय काढला का मागला काढला गाठी बरोबर आहे ना दोन दोरे गेला हाती सकल या हार आहे ते का दर्पक हार आहे देवबाग सुद्धा हार आहे देव देव रे काय ना रे पाणी ना रे काय ना रे तुम्ही वाट धरा विश्वनाथ तितक्यात हार आहे तितक्यात पाणी हार आहे आता मागचा खोला गेला थंय हा आता ती वडा तरी घासू नका घासू नका घासू नका घासू नका घासू नका देवानच बांध देवानच ते अरे हेंगा ट्रेनिंग असतात सगळी पण हेंगा उतरांक जमणार नाही किती उभे राहून बघतात आमका उभे राहून बघतात इल्याने उभे राहून बघतात यांचं फायदो काही एक ना असा फक्त गव्हर्नमेंटचा पगार खापा काय असं पहिले ट्रान्सफर करा आज ते रिस्क घेऊन घेऊन बघणार ना गेले बाबी ह्या असंच केला आणि असंच केला की आता काय म्हणतात तुम्ही तेव्हा आणि आमका ह्या करतात अजून बिया म्हणतात ते त्यांना किती आपले त्यांना आफाबाची गरजच ना आमका याच्या पुढे आफाबाची गरजच ना त्यांचा फायदाच काय ना आज आज माझा भाव असला म्हणून जेवलं सकाळी नो त्याचा भाव होता म्हणून त्यांनी काढला होता तिथं तुमका फायदे गेट करा बोलून फायदा काय उतरा ना आले ते अर्धावर वाट बघली निवड आता उतरायचं पडलं त्याच्या भावान काढला कसं काढताले होते मडी घालणे काढते तो आधी पहिली सांग त्यांना आता वासरा गुन्हा तुम्ही ह्या हाडान त्या हाडान मनीस नेलेलो झाल्या तिथं आणि अर्ध्या वारान या वारून घेऊन उभे रावले ते आणि त्यांच्या पुढ्यातच ह्या काढला भावान त्याच्या पुढ्यातच काढल्या देवायल्या